मुंबई पोलीस दलांसाठी आधुनिक वाहनही आता ताफ्यामध्ये समाविष्ट होत आहेत। मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या वाहनांचं लोकार्पण झालंय। 1290 आधुनिक वाहनं पोलिसांच्या ताफ्यामध्ये सामील झाली आहेत। 650 आधुनिक मोटरसायकलींचा यामध्ये समावेश आहे। मुरली देवरा चौकामध्ये आधुनिक वाहनांचं लोकार्पण झालेलं आहे आणि ही दृश्य आपण झी24 तासवर पाहतोय। मुंबई पोलीस दलासाठीची ही आधुनिक वाहनं आहेत। यामध्ये चारचाकी आहेत आणि दुचाकी सुद्धा आहेत। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर गृह राज्यमंत्री योगेश कदम, मंगल प्रभात लोढा हे सुद्धा यावेळी उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या हस्ते, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या वाहनांचं लोकार्पण सध्या झालेलं आहे। 1290 आधुनिक वाहनांचा यामध्ये समावेश आहे। तर मुंबई पोलिसांच्या ताफ्यामध्ये ही वाहनं सध्या आलेली आहेत। 1290 आधुनिक वाहनं आहेत। यामध्ये चारचाकी आणि दुचाकींचा सुद्धा समावेश आहे।